नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या लाडक्या चॅनलवर ज्याचं नाव आहे एम निखिल्स किचन मराठी. मंडळी, पाऊस आता चालू झालेला आहे. सगळ्यांना काहीतरी गरम गरम खावंसं वाटत असेल तर त्यांच्यासाठी म्हणून मी आजची ही रेसिपी बनवत आहे. कुरकुरीत कांदा भजी आणि गरम गरम मसालेदार चहा. चला तर सुरुवात करूया. सर्वप्रथम मी 5 मध्यम आकाराचे कांदे घेतले आहेत. कांदे उभे चिरून घ्यायचे आहेत. त्यानंतर चिरलेल्या कांद्याला मीठ लावायचं आहे. मीठ लावल्यामुळे कांदा ओलसर होतो व आपली भजी ही कुरकुरीत होण्यास त्याची मदत होते. मिश्रण एकत्र करताना आपण पाण्याचा वापर हा टाळत आहोत. पाव चमचा हिंग घेतलेला आहे. हिंग टाकून झाल्यानंतर आपण ओवा टाकत आहोत. ओव्याचा खूपच चांगला फ्लेवर येतो भजीसाठी. हे ऑप्शनल आहे, तुम्ही घेऊ शकता. मी अर्धा चमचा हळद पावडर घेतलेली आहे. हळद टाकून झाल्यानंतर आपण लाल तिखट मसाला घेतो आहे 1 चमचा. त्याच्यामुळे थोडासा तिखट फ्लेवर येतो भजीला, खूपच छान लागते. आता आपण बेसन ॲड करून घेत आहोत. त्याच्यामध्ये मी बेसन टप्प्याटप्प्याने घेत आहे, कारण की पूर्ण कांद्याला बेसन लागला हा पाहिजे, त्यासाठी मी थोडं थोडं घेत आहे. तर आता हे पूर्ण मिक्सचर आपण आता एकत्र करून घेत आहोत. पाहू शकता किती एकजीव मस्त हे मिश्रण झालेलं आहे. तेल गरम झालेलंच आहे. गॅस आपण आता मध्यम फ्लेमवर ठेवूया आणि कांद्याचं जे मिश्रण आहे ते आपण तेलामध्ये सोडून चांगलं गोल्डन ब्राऊन असं तळून घेऊया कुरकुरीत. आपली भजी ही एकदम कुरकुरीत होणार आहे, कारण की आपण ह्यामध्ये पाण्याचा वापर हा केलेला नाही आहे. त्यामुळे एकदम हॉटेलसारखी चव ही ह्या भजीला येणार आहे आणि कुरकुरीत होणार आहे. तर अशा प्रकारे आपण ही भजी तळून घेऊया स्टेप बाय स्टेप. तयार झालेली आपली कुरकुरीत कांदा भजी. आता ही गरम गरम भजी आपण थोडी साईडला ठेवून सोबतच मिरची तळून घेऊया, कारण की हिरवी मिरची ही खाण्याची चव खूपच जबरदस्त येते. भजीसोबत अशी मिरची खायला भेटली तर खूप अप्रतिम वाटतं. त्यामुळे आपण मिरची तळून घेत आहोत. तर मिरची तळून झाल्यानंतर आपण चहाही बनवणार आहोत, तोही मसालेदार. तर तुम्ही पाहतच राहा व्हिडिओ शेवटपर्यंत. तर मिरची ही तळून आपली ऑलमोस्ट झालेलीच आहे. तर आपण आता चहाच्या मसाल्याकडे पहिले वळूया, की पहिले आपण चहाचा मसाला बनवून घेणार आहोत. गरम गरम मिरची ही आपण साईडला ठेवूया आणि त्याच्यावर आपण मीठ पसरवून घेऊया. त्यामुळे त्या मिरचीची चव ही अजूनच खूपच वाढत राहील. त्यामुळे मीठ टाकून झालेलं आहे. गरम गरम कुरकुरीत कांदा भजी सोबत मिरची आणि त्यासोबत मसालेदार चहा. तर असं हे कॉम्बिनेशन खूपच मस्त होणार आहे. त्यासाठी मसालेदार चहा जो आहे, त्यासाठी जो मसाला आहे तो आपण कसा बनवतात ते पाहून घेऊया.
चहाचा मसाला बनवण्यासाठी आपण 1 चमचा लवंग घेतलेली आहे, दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत 3, त्यानंतर वेलची घेतलेली आहे, त्यानंतर आपण काळी मिरी घेतलेली आहे 1 चमचा, त्यानंतर सुखं आलं घेतलेलं आहे आणि 1 जायफळ घेतलेलं आहे. हे सगळं मिक्सरला आपण वाटून घ्यायचं आहे. तर तयार झालेला आपला चहाचा मसाला खूपच सुगंधी असा आणि खूपच टेस्टी चहा होतो ह्याच्यामुळे. चहाचा मसाला हा तयार झालेलाच आहे. तर आपण आता पाहूया की चहाही कसा बनवतात ते. तर मी हा 3 कप चहा बनवणार आहे. त्यासाठी मी 1 कप पाणी घेतलेलं आहे. तर पाणी हे चांगलं उकळून घेत आहोत आपण. त्यामध्ये आता 3 चमचे चहा पावडर टाकत आहोत. चहा पावडरनी रंग पकडलेलाच आहे. तर त्यामध्ये आपण चहाचा जो मसाला बनवलेला आहे तो टाकत आहोत. त्यानंतर मिश्रण पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. थोडंसं उकळल्यानंतर आपण आता ह्यामध्ये 3 चमचे साखर ॲड करत आहोत. साखर टाकल्यानंतर मिश्रण पूर्ण ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून पूर्ण साखर विरघळली जाईल. आता आपण ह्यामध्ये 2 कप दूध ॲड करत आहोत आणि मिश्रण उकळवून घ्यायचं आहे मस्त चांगल्या प्रकारे, जोपर्यंत चहा कलर पकडत नाही आहे. आणि चहाच्या मसाल्यामुळे खूपच मस्त असा सुगंध सुटलेला आहे. तर हे मिश्रण आता ऑलमोस्ट आपला चहा हा रेडी होत आहे. तर किती चांगली उकळ येत आहे तुम्ही पाहू शकता आणि चहा हा आपला बनलेला आहे. तर मी आता तो ग्लासमध्ये ओतून घेत आहे. खूपच चांगला आणि टेस्टी असा चहा झालेला आहे आपला. तुम्ही पाहू शकता गरम गरम चहा, त्यासोबत भजी आणि मिरची, हे जे कॉम्बिनेशन आहे पाऊस पडत असताना खूपच मस्त अशी रंगतदार संध्याकाळ किंवा सकाळचा नाश्ता हा तुमचा खूपच अप्रतिम बनवणारा आहे. त्यामुळे नक्की एकदा ही रेसिपी तुम्ही घरी करून पहा. खूपच मस्त झटपट होणारी ही रेसिपी आहे आणि पावसाळ्याच्या दिवसात भजी खाण्याचा आनंद हा खूपच अप्रतिम आहे. आणि त्यासोबत मसालेदार गरमागरम चहा असेल तर त्याची रंगतच खूप वेगळी आहे. तर तुम्ही पाहू शकता ही रेसिपी आपली आज पूर्ण झालेली आहे. मस्तपैकी जे दिसत आहे डेकोरेशन मी थोडंसं केलेलं आहे. मिरची, त्यानंतर 2 टोमॅटो केचप आणि हिरवी चटणी ठेवलेली आहे आपण आणि त्यासोबत चहा. खूपच मस्त असं सकाळचं नाश्ता किंवा संध्याकाळची जी पाऊस पडत असताना जी मजा येते भजी खाताना, खूपच अप्रतिम येते. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचं धन्यवाद. आणि ही रेसिपी तुम्ही नक्की करून पाहणार आहात मला माहीत आहे. कमेंटमध्ये नक्की कळवा की कशी होते रेसिपी. जर तुम्हाला माझे व्हिडिओ हे आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन हे प्रेस करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ जे आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. शेअर करायलाही विसरू नका. धन्यवाद.